जुलै 2022 रोजी यूथ फोरम देवगड या आपल्या संस्थेला 2 वर्ष पूर्ण झाली आहेत। संस्थेच्या वर्षपूर्तीनिमित्त संस्थेच्या सभासदांच्या उपस्थितीमध्ये तसंच यूथ फोरम देवगडचे अध्यक्ष सिद्धेश अविनाश मांडगावकर यांच्या अध्यक्षतेखाली विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं। यूथ फोरम देवगड संस्थेच्या वतीनं युवा सर्वेक्षण 2022 इयत्ता 10वीच्या विद्यार्थ्यांसाठी नवीन उपक्रमाचा शुभारंभ करण्यात आलाय। पुढील 2 महिन्यांमध्ये देवगड तालुक्यातील 10वीच्या विद्यार्थ्यांचा सर्वे पूर्ण करण्यात येईल। या सर्वेच्या माध्यमातून माहिती गोळा करून विद्यार्थ्यांना भविष्यात योग्य करिअर निवडण्यासाठी विविध क्षेत्रातील मान्यवरांकडून मार्गदर्शन संस्था उपलब्ध करून देण्यात येईल। या सर्वेची सुरुवात शेठ मफतलाल गोगलबाई हायस्कूल देवगड व उमा मिलिंद पवार इंग्लिश मीडियम देवगड इथून करण्यात आली आहे। यावेळी देवगड हायस्कूलचे मुख्याध्यापक श्री संजय राऊत व इंग्लिश मीडियमचे मुख्याध्यापक श्री आसिफ कादरी उपस्थित होते। त्याचप्रमाणे देवगड हायस्कूलच्या इयत्ता 12वीच्या विद्यार्थ्यांना पाठ्यपुस्तकं देण्यात आली आहेत। शेठ मग हायस्कूलमधील गरजू होतकरू विद्यार्थ्यांना गणवेश व वह्यांचं वाटप करण्यात आले। त्याचप्रमाणे यूथ फोरम देवगड संस्थेच्या शहर कमिटीमध्ये देखील बदल करण्यात आलाय। शहर कमिटीच्या प्रभारीपदी संस्थेचे कार्यकारी संचालक ओमकार सारंग यांची निवड करण्यात आली आहे। अध्यक्षपदी चिन्मयी बिडिया यांची निवड करण्यात आली आहे, तर उपाध्यक्षपदी आदित्य कुमार पाटकर यांची निवड करण्यात आली आहे। सचिवपदी रोहन शिरसाट व कार्यकारिणी सदस्यपदी केदार आचरेकर व ओमकार कणेरकर यांची नियुक्ती करण्यात आली आहे। संस्थेमार्फत ॲक्टिव्हिस्ट ऑफ द इयर हा प्रोत्साहनपर पुरस्कार उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या 3 सभासदांना देण्यात येतो। यावर्षी हा पुरस्कार श्री सूरज प्रभू, श्री आकाश सकपाळ व सायली जाधव यांना देण्यात आलाय। याप्रसंगी यूथ फोरम देवगडचे अध्यक्ष सिद्धेश मांडगावकर, उपाध्यक्ष प्रणव नलावडे, सचिव विनायक पारकर, सहसचिव रसिका सारंग, कार्यकारिणी सभासद ओमकार सारंग, संस्थेचे सभासद ओमकार कणेरकर, चिन्मयी बिडिये, आकाश सकपाळ, रोहन शिरसाट, केदार आचरेकर, अनुज जोशी, मानसी मांडगावकर आदी उपस्थित होते। नमस्कार, मी सिद्धेश मांडगावकर, संस्थापक यूथ फोरम देवगड। आज यूथ फोरमचा दुसरा वर्धापन आहे। आज संस्था स्थापन करून आम्हाला 2 वर्ष झाली। तर आज एक नवीन उपक्रम घेऊन आम्ही आपल्यासमोर आलेलो आहोत। ह्या दिवशी आम्ही युवा सर्वे 2020 जो लॉन्च केलेला होता, त्यामध्ये एक नवीन कन्सेप्ट आम्ही आणलेली आहे। ती विद्यार्थ्यांसाठी, म्हणजे 10वीच्या विद्यार्थ्यांसाठी, आपल्या देवगड तालुक्यातील 10वीच्या विद्यार्थ्यांचा कल समजून घेऊन त्या पद्धतीने करिअर गार्डनचे लेक्चर्स अवेलेबल करून देणं हा मानस यूथ फोरमचा आहे। या उपक्रमातनं ह्याच्यामध्ये आम्ही एक सर्वे केला आज SMC हायस्कूल देवगड आणि इंग्लिश मीडियम देवगड येथे, आणि हाच सर्वेला पुढचे 2 महिने इतर सर्व शाळांमध्ये जिल्ह्यामध्ये जाणं शक्य आहे, जे 10वीच्या मुलांसाठी होईल। आणि त्यानंतर 10वीच्या मुलांच्या पूर्ण परीक्षा झाल्यानंतर त्या परीक्षेनंतर त्यांना करिअर गायडन्सचे लेक्चर्स आम्ही अवेलेबल करून देऊ। त्यांच्या आवडीनुसार ज्या फील्डमध्ये आवड आहे त्या फील्डनुसार मुलं डिवाईड करून, सॉर्ट करून एक तालुकास्तरीय पातळीवरती एक चांगले लेक्चर्स त्यांना अरेंज करून देऊ। आणि ह्याच्यातनं नक्कीच त्यांना चांगला फायदा होईल। आणि जी मुलं कन्फ्यूज असतात की 11वी नंतर आर्ट्स, कॉमर्स की सायन्स, तर तो त्यांचा बेस क्लिअर असेल। जेव्हा ते फायनल एक्झामला बसतील तेव्हा त्यांना नक्की गॅरंटी असेल की आता मी सायन्स घेणार आहे, आर्ट्स घेणार आहे, कॉमर्स घेणार आहे। असा हा एक उपक्रम आहे। त्याचसोबत आता लवकरच एक यूथ फोरमच्या माध्यमातून काही समाजोपयोगी उपक्रमांविषयी आजच्या सभेमध्ये चर्चा झाली व ते लवकर आपल्या समोर येतील। माझ्या सर्व सभासदांना आणि पदाधिकाऱ्यांना मी शुभेच्छा देतो आणि इथेच थांबतो। धन्यवाद। ब्युरो न्यूज कोकणशाही देवगड। असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा। तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका।